पेपर सेकंड कॅल्क्युलस चॅप्टर डिफरन्शिएशन त्यातलं सक्सेसिव्ह डिफरन्शिएशन म्हणजे काय आपण बघू. वाय बी ए फंक्शन ऑफ एक्स, दॅट इज वाय इज अ फंक्शन ऑफ एक्स. Differentiating this y with respect to x, we get dy dx. It is called as the first differential coefficient. And this dy dx is also function of x. This dy dx is function of x. Differentiating this with respect to x, we get first order derivative. Then we get dy dx आणखीन differentiating with respect to x means d square y by dx square, that is the second order derivative of y with respect to x. सेकंड, त्यानंतर आणखीन घेतल्यानंतर थर्ड होईल, थर्ड डेरिव्हेटिव्ह ऑफ y, दॅट इज डी क्यूब वाय बाय डी एक्स क्यूब. इन जनरल तसंच आपण nth डिफरन्शियल कोइफिशियंट ऑफ y इज काय असेल, nth डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x, दॅट इज द डी रेस टू एन वाय अपॉन डी एक्स रेस टू एन. हा वायचा nth डेरिव्हेटिव्ह, हा वायचा थर्ड डेरिव्हेटिव्ह, वायचा सेकंड डेरिव्हेटिव्ह, वायचा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह आणि हा वाय, दॅट इज द फंक्शन ऑफ एक्स. हे झाले वाय फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि nth डेरिव्हेटिव्ह. दिस आर द सक्सेसिव्ह n डेरिव्हेटिव्ह फंक्शन y इक्वल टू एफ एक्स. नोटेशनमध्ये वायचा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह, दिस इज द वायचा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह, सेकंड डेरिव्हेटिव्ह, थर्ड डेरिव्हेटिव्ह आणि nth डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स. हे डी बाय डी एक्सच्या ऐवजी कॅपिटल डी, डी बाय डी एक्सच्या ऐवजी डी आणि स्क्वेअर, डी स्क्वेअर, डी क्यूब आणि डी रेस टू एन, दॅट इज द nth डेरिव्हेटिव्ह. किंवा असंही म्हटलं जातं फर्स्ट डेरिव्हेटिव्ह वाय वन, सेकंड डेरिव्हेटिव्ह वाय टू, थर्ड डेरिव्हेटिव्ह वाय थ्री आणि nth डेरिव्हेटिव्ह वाय एन. किंवा वायचा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह, सेकंड डेरिव्हेटिव्ह, थर्ड डेरिव्हेटिव्ह आणि nth डेरिव्हेटिव्ह. याला आपण काय म्हणू, सक्सेसिव्ह डेरिव्हेटिव्ह, एकानंतर एक काढलेले फर्स्ट, सेकंड, थर्ड अप टू nth डेरिव्हेटिव्ह. आता आपण काय करू, सम स्टँडर्ड फंक्शनचं nth डेरिव्हेटिव्ह काढू. इफ वाय इक्वल टू ए एक्स प्लस बी रेस टू एम, then nth derivative of y is the m factorial upon m minus n factorial into ax plus b raised to m minus n into a raised to n. Given y is the function ax plus b raised to m. Differentiating this with respect to x, y चा काय असेल dy dx, त्यालाच आपण काय म्हणलं आहे y1. याचा विथ रिस्पेक्ट टू x m into this bracket raised to m minus 1 and derivative of this bracketing quantity with respect to x is the a, m into ax plus b raised to m minus 1 into a. आता सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणजे y2, m कॉन्स्टंट ॲज इट इज, याचा डेरिव्हेटिव्ह याच्यातच x आहे, हे कॉन्स्टंट आहे, m as it is, m minus 1 into ax plus b raised to m minus 1, that is m minus 2, this a as it is, and derivative bracketing quantity ax plus b. त्याचा डेरिव्हेटिव्ह काय आला, a आणि a स्क्वेअर, m into m minus 1 into ax plus b raised to m minus 2 and a square, that is y2 is the m into m minus 1 into ax plus b raised to m minus 2 into a square. आता याचा थर्ड डेरिव्हेटिव्ह, दॅट इज द y3, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स, m इंटू m मायनस 1 कॉन्स्टंट ॲज इट इज, याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे फक्त. याचा डेरिव्हेटिव्ह काय, m मायनस 2 इंटू ax प्लस बी रेस टू m मायनस 2 मायनस 1, दॅट इज द m मायनस 3, ए स्क्वेअर ॲज इट इज, आणि ह्याचा डेरिव्हेटिव्ह काय असेल एक्स प्लस बीचा a. Thus we get y3 is the m into m minus 1 into m minus 2 into ax plus b raised to m minus 3 into a cube. इन जनरल मग yn मला कसा मिळेल, yn m into m minus 1 dash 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 m minus into bracket n minus 1 into ax plus b raised to m minus 1 into a raised to n. आता y3 काय मिळालं तर मला m into m minus 1 and m minus 2 and ax plus b raised to m minus 3
अँड ए रेश टू 3. आता यंत घेतलं की ए रेश टू यन, इथं काय असेल एम मायनस यन. आता थर्ड डेरिव्हेटिव्ह घेत राहा. यम कधीपर्यंत डिक्रीज झाला, यम मायनस वन, यम मायनस टू. यम मायनस टू म्हणजे 3पेक्षा 1 कमी म्हणजे 2पर्यंत. मग हा यंत डेरिव्हेटिव्ह घेतो, यनपेक्षा कमी म्हणजे कोण असेल, यन मायनस वन, म्हणजे यम मायनस एन मायनस वन अप टू दिस डिक्रीजेस यम बाय वन, यम मायनस वन, यम मायनस टू, यम मायनस थ्री अप टू यम मायनस इंटू ब्रॅकेट एन मायनस वन. हा वाय एन आला. आता आपल्याला हा झाला ॲक्च्युअल वाय एन. पण आपल्याला एक स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण जे दाखवलं आहे वाय एन कसा दाखवायचा आहे मला, यम फॅक्टोरियल अपॉन यम मायनस एन इंटू एन फॅक्टोरियल इंटू ए एक्स प्लस बी रेश टू एम मायनस एन इंटू ए रेश टू एन. ह्या फॉर्ममध्ये दाखवण्यासाठी आपण काय करू, मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय एम मायनस एन इंटू एम मायनस एन मायनस वन. आता यममधून 1 गेला, 2 गेला, यममधून इथं काय वजा केला, एन मायनस वन. त्याच्यानंतर काय असेल एन, त्याच्यानंतर एन प्लस वन म्हणजे मायनस एन मायनस वन. म्हणजे यम कमी होत जाईल, शेवटी तो 2 होईल आणि एकदा 1 होईल. मग यांना मल्टिप्लाय केलं, हे आपलं पहिलं इथंपर्यंत. आणि आता मल्टिप्लाय केलेलं न्युमरेटरला यम मायनस एन, यम मायनस इंटू एन प्लस वन डिक्रीज होते 2 प्लस वन. त्याचवेळेस डिनॉमिनेटरला सुद्धा यानं मल्टिप्लाय केलं, यम मायनस एन, यम मायनस इंटू एन प्लस वन अप टू 2 इंटू वन, ए एक्स प्लस बी रेश टू एम मायनस वन, ए रेश टू एन ॲज इट इज. हा ॲडिशनल पार्ट आपण घेतला न्युमरेटरला आणि डिनॉमिनेटरला. मग यम मायनस वन, यम मायनस टू अप टू 2 1. म्हणजे हे काय झालं टोटली यम फॅक्टोरियल, ए एक्स प्लस बी रेश टू एम मायनस वन, ए रेश टू एन. आणि इथं काय झालं यम मायनस एन, दॅट इज द एम मायनस एन फॅक्टोरियल. Thus we get yn, that is the nth derivative of y, m factorial upon m minus n factorial into ax plus b raised to m minus n into a raised to n. Next example, if y equal to 1 upon x plus b, then nth derivative of this y is the minus 1 raised to n into n factorial into a raised to n upon x plus b raised to n plus 1. Given y is the 1 upon x plus b. Yes, y is the x plus b raised to minus 1. आता डिफरन्शिएटिंग दिस विथ रिस्पेक्ट टू एक्स, वायचा डिवाइड इज दॅट इज द फर्स्ट डेरिव्हेटिव्ह. याचा काय असेल मायनस वन ॲज इट इज, मायनस वन इंटू एक्स प्लस बी रेश टू मायनस वन दॅट इज द मायनस टू. आणि डेरिव्हेटिव्ह ब्रॅकेटिंग क्वांटिटी एक्स प्लस बीचा डेरिव्हेटिव्ह काय असेल ए. Thus we get y1 divided dx is the minus 1 into x plus b raised to minus 2 into a. आता याचा सेकंड डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स, दॅट इज द y2, वायचा सेकंड डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू मायनस वन ॲज इट इज. याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे मायनस टू इंटू एक्स प्लस बी रेस टू मायनस टू मायनस वन दॅट इज द मायनस थ्री. आणि हा ए ॲज इट इज. आणि याचा डेरिव्हेटिव्ह एक्स प्लस बीचा ए. मग काय होईल, y2 इज द मायनस वन मायनस टू इंटू ए एक्स प्लस बी रेस टू मायनस थ्री अँड ए स्क्वेअर. Thus we get y2 is the minus 1 minus 2 and ax plus b raised to minus 3 into a square. आता differentiating with respect to x again, then we get y3, that is the minus 1 minus 2 as it is. याचा काय असेल डेरिव्हेटिव्ह with respect to minus 3 into ax plus b minus 3 minus 1 that is the x plus b raised to minus 4. This a square as it is, derivative of bracketing quantity is the a. Thus we get y3 is the minus 1 minus 2 into minus 3 into x plus b raised to minus 4 into a raised cube. Now differentiating this with respect to x, we get 1 minus 2 minus 3 as it is. याचा काय असेल minus 4 into ax plus b minus 4 minus 1 and a cube as it is. आणि ax plus bचा डेरिव्हेटिव्ह a minus 1 into minus 2 minus 3 minus 4 x plus b raised to minus 5 a raised to 4. इन जनरल nth डेरिव्हेटिव्ह. आता फोर्थ डेरिव्हेटिव्ह काय आला,
-1 -2 -3 -4. तसं nth डेरिव्हेटिव्ह कुठं राहील? -1 × -2 -3 अप टू डॅश डॅश -n. ax + b ax + b रेश टू -5 म्हणजे 4पेक्षा 1 जास्त आहे, म्हणजे -n+1 आणि a⁴n. -1 2 3 आणि n वेळा किती आहे? -1 n टाईम -1/n. देन वी गेट 1 2 3 n x + b रेश टू मायनस इंटू n प्लस 1 इंटू a⁴n. -1/n हे n फॅक्टोरियल a⁴n आणि हे डिनॉमिनेटरला गेल्यावर काय होईल? x + b रेश टू n+1 विच इज द nth डेरिव्हेटिव्ह ऑफ y = 1/x + b. याचं nth डेरिव्हेटिव्ह असेल. ठीक आहे, इथे थांबू.